दिगंबरा दिगंबरा
शुभांगे हरिचंदनो सुललिताओ कंठे चमकतावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते देवाय तस्मै नमः हरे ब्रह्मो श्रीरंतरेव ताराबलञ्चन्द्रबलन्तरेव विद्याबलन्तरेव लक्ष्मी बलेव गुरुवं स्वरामि ओम दशमग्रावरणाधरे कन्योरसमभ्याजरसुरान् अश्रीमणिकाण्डबलप्राविष्टान् नमो ग्रहे सर्वनारायण ग्रामे प्रदेशासोत्तम प्रतिष्ठ परमेश्वर अक्षराला प्रतिष्ठ परमेश्वर ओम भ्रमाते भ्रमाते
अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय वृन्दनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनाम् तमेकग्रन्थमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमादरेण योद्वहम् प्रजल्पते प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहिनीं सुपुत्रताम् समाहितानृतभूतिमभ्युपैति शोचिताम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि माम् जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि माम् जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष माम् श्री गणेश रक्ष माम् जय गणेश रक्ष माम् सुमुहूर्त सारा श्रीमन्नारायणाधिपतये नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः साधुदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः आदित्यादिवग्रहदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः सुमुहूर्तसारं गजवदनमजीव्यां ईघ्रं रन्ध्रेरं बृहद्रमशेषं भूजराजं पुराणम् अमरवरसुकोचां रतवर्णं वेषं पशुपतिसुतमीशं विघ्नराजन्मायि सुमुहूर्तसावधानं प्रारम्भे विहरिगरुडो गणपति विद्यालयां सागरां अज्ञाननिवृत्तिमतिरे आराध्यमूलेश्वरा चिन्माक्लेशदरिद्रदुःखावहे देवी शान्तनां पाटली हे रम्भारदायकादयन्ता भक्तामृतोषधि सुमुहूर्तसावधानं नत्वास्त्वां कुलदेवाञ्चकमलां विघ्नेश्वरं शारदां वक्षे कृतमङ्गलादौ गमनम् चेतो भवौ शृण्वताम् स्वस्यैवात्मगुणानुवर्णनपरि श्रान्तस्य मे श्रान्तये नित्यं सुरकुलदेव देवाय तस्मै नमः सुमुहूर्तसावधानं विद्युद्दासनप्रभवे स्कन्धास्त्रिलां पेषणां कन्यालेखराजके कपिला हस्तारिकासेवितां हस्तैश्चक्रराशिखां श्रावं गुणं कर्गमे बिभ्राणामलात्मिकां शशिधरां देवाय गणेतां भजे सुमुहूर्तसावधानं
पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा पुष्पम् पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति य एवं वेद यो मामायतनं वेद आयतनवान् भवति ॐ ध्रुवाद्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवा स प्रभोदायिने ध्रुवं विश्वामिदं जगद्ध्रुवो राजा विश्रामयाम् ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन्ते बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चानिश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवं ध्रुवेण हविषा विसोमं वृषांसि अथो बलि विशो बलिर्दस्करत ओम अक्षणवन्तः कर्णवन्तः सखाय योगवेश्वसमागभूगुः आगमनानन्दन्ये सदा गोदेन सरासाहेन सख्या सखायः किर्विशास्पृतिभेदसडरिहे शामरो हितो विभाजीनायः ऋजान्त्वपुषमाते पुष्माण्डाय रन्ध्वोरेषु ब्रह्मात्वो भगवद्यादविद्या यज्ञस्य मात्रा विमेमे नौतमः सगळे एकत्र एक होऊन जाईल. सगळ्यांनी आता स्वामींच्या हस्ते माऊलीची प्रतिष्ठा झाली, दंडस्पर्श झाला, स्नान झालं. तसंच रमणनाथ, लिंगेश्वर आणि खामला यांच्याकडे जाऊन स्वामी दंडस्पर्श करून त्यांना स्नान घालणार आहेत. तर कृपा करून सगळ्यांनी जिथे आहात तिथे हात जोडून देवीचं स्मरण करतच राहा. तुमच्या नामस्मरणाची शक्ती आता तिच्यात प्रविष्ट झाली पाहिजे. यासाठी कृपया या सगळ्यांनी शांत राहा. ज्यांना बसून घ्यायचं असेल त्यांनी तिथे आहात तिथे बसून घ्या. काही चिखल आहे, काही बघू नका. बसणं देवीच्या मंदिरात तिच्याच जागेत बसायचं आहे आपल्याला. कृपा करून सगळ्यांनी आहात तिथे शांत बसा, की ज्या योगी आपल्याला खूप वेळ उभं राहणं शक्य होणार नाही. कृपा करून तेवढं करून घ्या. आणि स्वामींना बाहेर पडण्यासाठी सगळ्या मंदिरांकडे जाण्यासाठी वाट द्या फक्त. आणि सगळ्या आतमध्ये जे अधिकारी महापुरुष आलेले आहेत, शिंदे संस्थांचे राजे, त्यांनी सर्वांनी गाभाऱ्याच्या समोर तिथे देवीवर अक्षता व्हायच्या आहेत. कृपा करून कोणी स्पर्श करू नका. पराती घालायचं आहे आणि ते सगळी मनात भरल्यानंतर ती देवीच्या पायावर समर्पण केली जाईल. तुमची सेवा देवीच्या चरणी रुजू केली जाईल. सगळ्यांना आहात तिथे शांत चित्ताने आता देवीवर थोड्यावर प्राणप्रतिष्ठा आणि जी तत्त्वज्ञान आली होती ती पुन्हा समावेशन करण्याचं कार्य सुरू होईल. यासाठी कृपा करून कोणी देवी मुखोये श्रीर्मा देवी जोषा हिरण्यपुराकारामार्द्राङ्गदन्ते रुक्तां गर्भयन्ति फलमे स्थितां पद्मवर्णाङ्गामिमपवये श्रियां चन्द्रां प्रभासाय सुधासुगन्धे श्रियन्तोहे तां पद्मनीं चरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्वेण
सुगं मे शानो मे श्ये नभ्यो नारेभ्यो रे अस्मे रोमश्रयमधिदेहि शतस्य नृणाम् महेश्वरस्तु विन्द्रभ्याम् आनस्तोमपरिमासो मारात्मयो जुहुरन्तः आनो इन्दो मागे प्रजा यास्ते प्रजा अमृतस्य परस्मिन् लामनृतस्य नरालो सामदृशन्नः गीयमानम् अविराधः सा जुगुरतो आयो वरदक्षिणेनाभिधौर्येण प्रम्रोषा विरमानो वसो निर्वाक उपक्रमस्वामोदृता दृष्टो नानाम् क्रमे विष्णुर्गोपादाभ्याम् अतो कर्माणि हारयन् विष्णोः कर्माणि पश्यतो व्रतानि पस्पशे इन्द्रस्य यज्ञसखा तद्विष्णोः परमं परमसदा पश्यन्ति सूरयाः सर्वदा शरणं ब्रह्मो रजामि शरणं एकं समर्पयामि सम्राटस्तवाम् अन्तं षष्ठात्मन्नादो भवाया समाभवान् संसारसागरघोरम् अनन्तं क्लेशमाननम् त्वामेव शरणं प्राप्य शरणं निगमेशः नतैर्भूतम्
स्वागत चालू आहे. कृपया सगळ्यांनी हात जोडा आणि गुरुजी शिकवतील ते सगळ्यांनी आपल्या मनसामध्ये म्हणा. ओम स्वागतम ओम स्वागतम देवदेवेश देवदेवेश भाग्यात् मद्भाग्यात् त्वं विहागतः त्वं विहागतः प्राकृतत्वं प्राकृतत्वम् अदृष्ट्वा अदृष्ट्वा बालवत् प्रतिपालय बालवत् परिपालय धर्मार्थ धर्मार्थं कामसिद्ध्यर्थं कामसिद्ध्यर्थं स्थिरो भव स्थिरो भव शुभाय नः शुभाय नः इद्धन्त
नंबर हा गावडे बस नारायण समूह भक्तानां धारणाय भक्त प्रजायन जय कुलपुरुषाय ते नमः अस्मिन् पाषाणमय मुहूर्तौ गावडे बसाय नमः गावडे बसं साकं सपरिवारं सहितं सयोगिकं आवाहयामि 4 नंबर 12 चा पूर्वस
प्रदापयामि ओम भूर्भुवस्वः मूर्तेः ओम भूर्भुवस्वः मूर्तेः ओम भूर्भुवस्वः मूर्तेः ओम भूर्भुवस्वः मूर्तेः सहा नंबर मूर्ती होते कुरुथळ खांबा हा आतमध्ये कुरुथळ खांबा कुरुथळ खांबा कुरुथळ खांबा स्तंभ नामासी पुढे 7 नंबर पारधीचा बस पारधीचा बस पारधीचा थोडं सांगा ना पुढे 12 नंबर सुतार विश्वकर्मा बस 12 नंबर पुढे 29 नंबर नीतीचे पाषाण नीती परिवारम झालं आणि आता आदेशने घेतलेलं 31 नंबर भारेंगणाचा निर्वंशी निर्वंशाय नमः निर्वंश महापुरुषाम त्वं असि आता प्राण प्रतिष्ठा सुरू करा आधी स्वतःला न्यास करा संस्कार करायचे पुढचे संस्कार घ्या आता मूर्ते हे भूर्भुवस्वः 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 मूर्ते हे आता अक्षय श्री प्राणप्रतिष्ठा तद्देवता प्रियन्ता अक्षय श्री प्राणप्रतिष्ठा ओम ब्रह्म विष्णु रुद्र ऋषभ्यो नमः शिरसिन्नसामि ओम ऋग्यसामछन्दोभ्यो नमः मुखेन्नसामि ओम प्राणाख्य देवताय नमः रुधिन्नसामि पादात्मने आम हृदयाय नमः ओम ह्रीं चण्डञ्जयं
हा बली या ठिकाणी आपला जो रक्षक आहे क्षेत्रपाल त्याच्यासाठी बलिदान झालेले आहे आणि तो बली घेऊन आज या ठिकाणी येणारे त्याचे अधिकारी पुरुष हे घेऊन सगळं या मंदिराभोवती एक फेरी मारणार आहेत. तर कृपा करून त्यांच्या फेरीच्या समोर कोणीही येता कामा नये याची प्रत्येकाने जबाबदारी घ्या. आपल्या मुलांपासून सगळ्यांनी फेरी मारायला सुरुवात केल्यानंतर त्यांच्या तोंडासमोर कोणीही येता कामा नये याची प्रत्येकाने आपापली जबाबदारी घ्या. Bye.
अस्यामेव
त्याची प्रार्थना करते कथा गावाच्या
तुझी आरती अष्टविनायका तुझी आरती अष्टविनायका तुझी आरती अष्टविनायका तुझी आरती जय देवी अंबे महिषासुरमर्दिनी अंबे महिषासुरमर्दिनी सुरवरदीश्वर वरदे अंबे तारक संजीवनी अंबे तारक संजीवनी दुर्गे दुर्गट भारी अंबे तुझविण संसारी अंबे तुझविण संसारी अनाथ अंबे अंबे करुणा विस्तारी अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म अंबे मरणाचे वारी अंबे मरणाचे वारी हारी पडलो आता अंबे संकट निवारी अंबे संकट निवारी जय देवी अंबे महिषासुरमर्दिनी अंबे महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे अंबे तारक संजीवनी अंबे तारक संजीवनी अंबे तारक संजीवनी त्रिभुवन भुवनी पाहता अंबे तुझाईसे नाही अंबे तुझाईसे नाही चारी श्रमले परंतु अंबे न बोलवे काही अंबे न बोलवे काही साही विवाद करिता अंबे वडले प्रवाही अंबे वडले प्रवाही ते तू भक्ता लागी अंबे भाव सिरवलाही अंबे भाव सिरवलाही जय देवी अंबे महिषासुरमर्दिनी अंबे महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे अंबे तारक संजीवनी अंबे तारक संजीवनी अंबे तारक संजीवनी प्रसन्न वदने प्रसन्न अंबे होसी निजदासा अंबे होसी निजदासा क्लेशावासुर सोडी अंबे थोडी भवपाशा अंबे थोडी भवपाशा अंबे तुझा वाचून अंबे कोणापुर विलासा अंबे कोणापुर विलासा नरहर तल्लीन झाला अंबे बलवंगलेशा अंबे बलवंगलेशा जय देवी अंबे महिषासुरमर्दिनी अंबे महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे अंबे तारक संजीवनी अंबे तारक संजीवनी अंबे तारक संजीवनी गवथवती विक्राया ब्रह्मांडी माया शिव ब्रह्मांडी माया विषे घंटाकारा विषे घंटाकारा त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाळा शिव मस्तकी बाळा ते दुनिया जळ निर्मळ ते दुनिया जळ निर्मळ वाहे झुला हर ओम हर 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 महादेव जय देवा जय शिव शंकरा स्वामी हर शिव शंकरा आरती ओ मारो आरती ओ मारो हर फुल गौरा अर्धांगी पार्वती अर्धांगी
शंकर
भाई तर तेल पहिला बोल.
जरा इकडे बघा. काका जरा इकडे काका. माननीय गणेश उर्फ राजू जोशी यांनी ही प्रतिष्ठापना कशी असते मी अनेक लोकांना सांगत होते. मॉडेल कोकणाला स्थापनेचं दाखवायचं आहे आम्हाला निगुड्याला, आणि तसं जवळपास सगळ्यांचं समाधान झालेलं दिसतं बघायला मिळालं. पुराणोक्तही पूर्ण झालं अंधारांच्या ह्याच्यातून आणि वेदोक्तही पूर्ण झालं. एवढं आपल्या देवीने हे सगळं घडून आणलं, आणि यासाठी देवी आपल्या राजू गुरुजींच्या कायम पाठीशी राहावी. माऊली त्यांना उदंड आयुष्य मिळो, निरोगी राहो आणि सदा सुखी राहो, यासाठी आमचे गावकरी मुख्य मानकरी यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करतो. तुमच्या सगळ्यांच्या वतीने जोरदार टाळ्या. श्री गुरुभ्यो नमः. आज या ठिकाणी आता जसं त्यांनी सांगितलं की ही प्रतिष्ठा संपन्न करण्यासाठी राजन जोशींनी मला निमंत्रित केलं. त्याचा ब्राह्मण म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालो. सगळी जबाबदारी स्वीकारली. माऊलीने कौल दिला, तिला विचारलं, माझ्या सद्गुरूंना विचारलं, सद्गुरू श्री परमहंस देवराजाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांना आणि माझा आराध्य दैवत गोपाल कृष्ण यांना विनंती विचारली. दोघांच्याही अनुमतीने माऊली पंचायतनाची प्रतिष्ठा स्वीकारली. स्वीकारल्यानंतर पहिला माझा फोन ज्यांच्याकडे हे अध्ययन झालं आणि ज्यांच्यामुळे आज मी इथे उभा आहे, ज्यांच्यामुळे ही प्रतिष्ठा संपन्न करण्याची ताकद निर्माण झाली. कारण काल तुम्हाला मी श्लोक सांगितला, गुरु थोड की देव थोड म्हणावा. हे सगळं झाल्यानंतर शेवटचं वाक्य आहे, मनी चिंतिता तो गुरु थोड वाटे, तयाच्या कृपे श्री रघुनाथ भेटे. प्रत्येक क्षणोक्षणी गावोगावी जिथे जिथे प्रतिष्ठेला गेलोय तिथे जिथे माझ्या गुरूंचा समावेश गेलो, तिथे तिथे रघुनाथांना भेटवण्याची जबाबदारी केली घेतली. ब्रह्मत्व त्यांना प्राप्त करून दिलं. दीर्घता मामा मध्ये योजो दुर्वान दशमे युगे अपामर्थन यतीनाम ब्रह्मा भवती सारथी. त्यांना त्या ठिकाणी वेदांचं वेदमंत्र होणारे लक्ष देण्यासाठी म्हणून ब्रह्माची सुपारी दिली, ब्रह्मत्व दिलं. आणि हे सारथ्याप्रमाणे जसं अर्जुनाचं सारथ्य भगवान गोपाल कृष्णांनी केलं, त्याचप्रमाणे त्या संपूर्ण प्रतिष्ठेसाठी जी जबाबदारी माझ्यावर दिली, त्या जबाबदारीचा रथ पुढे चालवण्यासाठी त्यांनी ब्रह्मत्व स्वीकारून आज या सगळ्या ब्राह्मणांना एकत्र घेऊन आनंदाने हे संपूर्ण रथ माऊलीच्या चरणापर्यंत नेऊन उभा केला आणि माऊलीला प्रतिष्ठित करून संपन्नता सगळ्या गावाला आणून दिली, आनंद आणून दिला. ते माझे गुरुजी आज या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांच्यासमोर हा मान मी घेणं हे माझ्यासाठी चुकूनही योग्य वाटत नाही आणि शास्त्रही मानत नाही. तर आज मी त्यांना विनंती करतो की इथे यावं आणि तुमच्या हस्ते होणारा सन्मान त्यांनी स्वीकारावा. आणि त्यांना मी अशी विनंती माऊलीच्या चरणांच्या योग्य करेन की तो सन्मान त्यांनी मला देऊ नये. आज तरी त्यांनी तो स्वतः स्वीकारावा आणि स्वतः घरी घेऊन जावा, तरच आज माझी प्रतिष्ठा पूर्ण झाली, त्या देवीचं संपूर्ण कार्य माझ्याकडून संपन्न झालं असं मी म्हणतो. तुमच्या गुरुजींचं नाव श्री दुर्गेश बोंद्रे गुरुजी, त्यांचं वास्तव्य बेळगावला. आणि मी त्यांच्याकडे अध्ययन केलं आणि त्यांच्याकडे अध्ययनातून हे सर्व काही प्राप्त झालं. म्हणून आज त्यांचा आपण इथे त्यांच्या विद्वत्तेचा या ठिकाणी सन्मान आहे की तुम्ही मला बोलावलं.
करून आपण घडवण्याचा प्रयत्न केला. माझ्या कर्मानुसार स्वकर्मसूत्रेण ग्रथितो लोका. आज मी किती बांधला माझ्या कर्माने गेलो माहिती नाही, किती ज्ञान प्राप्त झाले माहित नाही, काका पण जे दिलंय ते त्यांनी दिलंय यासाठी त्यांचा सन्मान. जरा इकडे बघा. काका तुम्ही पण जरा पुढे या. पण गेल्या वेळी दिल्यामुळे कधी आजच जाहीर केलं की मला परत यायचं नाही, त्यामुळे आता मी गांभीर आहे शब्दामध्ये, तर मी आता स्वीकारलंय. पण हा स्वीकार माझा नाही, हा वैयक्तिक त्याचा आहे, त्याचं श्रेय आहे, त्यांनी कष्ट घेतलेले आहेत आणि या सर्वांमध्ये तुम्ही सुद्धा सर्वांनी खूप खूप कष्ट घेतले. आम्ही या ठिकाणी आलो, आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्ही भाग्यवान आहोत की या मौलीच्या प्रतिष्ठेच्या ठिकाणी आमचाही काहीतरी सहभाग झाला. त्याबद्दल सर्वांचे मी खूप खूप ऋणी आहे आणि विद्यार्थ्याचे ऋण मानू नये म्हणून मी त्याचे ऋण मानणार नाही, पण मी त्याला एक अधिक देते. धन्यवाद.